अडचण दूर करा, आमचे उमेदवार आहेत. आणि संदेश पारकर हा उठा, त्यांना भरघोस मताने आशीर्वाद द्या, त्यांना निवडून आणा. आणि संदेश आज इथे नाही येते, त्यांच्या त्या मीटिंगकडे आहेत, पण मी संदेश पारकर आहे असं विचार करून त्यांना आशीर्वाद द्या. तुमच्या आशीर्वादाची आम्हाला सगळ्यांना गरज आहे. तेली साहेबांनी गरज आहे, निलेश राणेलाही गरज आहे. आणि असाच आशीर्वाद आणि असंच वातावरण आयुष्यभर हे कणकवलीचं राहू दे, भयमुक्त राहू दे, एवढंच फक्त आज या निमित्ताने सांगतो. साहेब आमची नगरपालिका आली तर सुटला ना विषय. म्हणूनच काल लक्षात आणून दिलं, म्हणून हाच विषय आम्ही लक्षात आणून दिला. नगरपंचायत जर सत्ता येणार त्यावेळी आमचा विषय तुमच्याकडे लक्षात राहील. 100% नगर विकास प्राधिकरण आमच्याकडे घरी लावायला लागले तुम्ही मंत्रालयात लागू.